हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बऱ्याच मैत्रिणीची मला कमेंट आली की तुम्ही ताई व्हिडिओ का टाकत नाहीत, कारण माझी आय डी खूप दिवस झालं 2-3 महिने झालं बंद झाली, त्यामुळे व्हिडिओ टाकत नाही. कारण खूप मोठा हादसा झाला आहे. माझी पर्स चोरीला गेली. त्या पर्समध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक, मोबाईल आणि 8,11,000 रुपये रक्कम होती. त्यामुळं मी खूप डिप्रेशनमध्ये होते आणि मिस्टरांना पण खूप लागलं होतं, मला पण खूप लागलं होतं. त्यासाठी 1 महिना मी डिप्रेशनमध्ये होते. त्यामुळं मोबाईलच नाही तर व्हिडिओ कशावर टाकायचे आणि कुणाला शेअर करायचे, त्यामुळे मी शेअर पण करता आलं नाही. मी आता नवीन मोबाईल घेतला हप्त्यावर आणि आय डी ओपन केली म्हणून हा व्हिडिओ टाकते. आणि गेल्या हप्त्यात घेतलेला मी मोबाईल हा, पण त्याच्यानंतर माझ्या सासूचं बी अचानक निधन झालं. ती एक खूप टेन्शन आलं, त्यामुळं एक पण व्हिडिओ मी अपलोड केलेला नाही. तर मी तुम्हाला पर्स कशी गेली, कुठे गेली आणि कशी गेली हे तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. तर मला थोडा वेळ द्या, कारण खूप टेन्शनमध्ये मी सध्या.